नमस्कार, स्टिचिंग विथ लीला चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे। आता मी शिकवणार आहे साधी अंडरवेअर। तर याचे माप कसे टाकायचे मी पेपरवर तुम्हाला सांगते। याचं माप बघा, हे बघा, उंची 10 आहे, मांडी घेर 20 आहे आणि सीट 8.5 आहे। सीट तुम्हाला सांगितलं मी, उंचीमधनं 1.5 वजा करून हा सीट काढलेला आहे आणि तयार उंची आपली 10 आहे, त्याच्यामध्ये +3 मिळवायचे म्हणजे 13 आपल्याला कापण्यासाठी येणार उंची घ्यायला। आणि मांडी घेराच्या निम्मे करायचे, 20च्या निम्मे 10 येतात, त्याच्यामध्ये 10 मध्ये 1 मिळवायचे फक्त म्हणजे 11 येतात। त्याच्यामध्ये एकच मिळवायचं मांडी घेराच्या निम्मे करून आणि उंचीमध्ये हे 3 मिळवायचे। हे बघा, हे 13 इंच आहे। हा बघा, हा डबल पेपर घेतला आपण, हे 13 इंच घेतलेले आहे आणि मांडी घेर आपला 20 आहे। 20च्या निम्मे किती होतात? 10 होतात। 10 मध्ये 1 मिळवायचं म्हणजे किती? 11 येणार आपला मांडी घेर। म्हणजे आधी उंची नंतर रुंदी। हे बघा, अंडरवेअरला तयार उंचीमध्ये 3 इंच मिळवायचे, कारण वरून खालून दोन्हीकडनं पट्टी दुमडावी लागते याला। हे बघा, हे 13 आहे उंची आणि हा डबल मांडी घेर। थोडा कमी आलाय, हा 10 10.5 आलेला आहे। आपण कपड्यावर घेऊया आपण 11, असं घेऊन दाखवतो तुम्हाला 11 इंच। आपण 11 घेतलेला आहे। याला आपण थोडं मोठं माप आहे, 10 उंची जी आहे तर इथं आपण 2-2 इंच घ्यायचे। छोट्या याला आपण 1.5 घेतलं तरी चालतो। हे पण माप तुम्ही मोठं किती शिवा, हा आकार 2 इंचावरच येणार आहे सीटचा आणि तयार उंचीमधलं 1.5 वजा करून राहील तर तुम्ही सीट घ्यायचं आहे। 8.5 सीट घेतलं आहे। तर आपला 2 आहे, इथून पण तसंच उभा 2 घ्यायचा आपल्याला कोपऱ्यातून आणि सीटचा आकार काढून घ्यायचा, खोलगट आकार घ्यायचा म्हणजे सीटला जे उसवतं ते उसवते, चड्डी ती उसवणार नाही, अंडरवेअर व्यवस्थित बसते। खाली पट्टी दुमडायची आपली ही पण 1.5 इंच जादा धरली खाली आणि 1.5 इंच वरती दुमडायची। 1.5 पासून हे फक्त अर्धा इंच घ्यायचे आकार द्यायला सीट द्यायचा, घडी दुमडतो त्याच्यासाठी। हे बघा, हे पट्टी दुमडण्यासाठी आहे। हे अर्धा इंचाचा फक्त सेट द्यायला घेतलाय आणि हा आकार कापून घ्यायचा। संपूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, लगेच आपण कपड्यावर कटिंग करून त्यातलं स्टिचिंग करणार आहे। ते आपल्याला इथून पट्टी दुमडायची आहे बघा, हा आकार दिला इथून अर्धा इंच शिलाईसाठी गेलं की आपला 10 मांडी घेर तयार होणार। परत कापण्यासाठी आपण 11 घेतलेला आहे। ही आधी सोपी आहे शिवण्यासाठी, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा। 2 पाहिजे असं झालं। आता ह्याचं आपण कपड्यावर कटिंग करणार आहे। ही त्याची आकृती बघा, हे तयार उंचीमध्ये आपण 3 मिळून 13 इंच घेतलेलं आहे। हा मांडी घेराचा निम्मे करून त्यात 1 इंच मिळून हे 11 घेतलेले आहे। हे सीटचा 8.5 घेतलेला आहे आपण। सीट काढण्यासाठी आपण हे 2 इंचाचा आकार दिलेला आहे, कोपऱ्यातून हे 2 इंच घेऊन हा हे केलेला आहे। आणि हे आपली दुमडण्याची ही घडी आहे, तिथून हे अर्धा इंच घेते ना हा साईडचा शेप दिलेला आहे। हे बघा, ही आकृती हे बघा, आपले 2 उंचीचे तुकडे घेतलेले आहेत मी एकावर एक असे। हे आपण उंची घेतली 13, हा मांडी घेर 10च्या 20च्या निम्मे 10 घेऊन 11 घेतलेले आहेत। हा सीटसाठी 2 इंच आकार घेतलेला आहे। हा सीट 8.5 घेतलेला आहे आणि हे 2 इंच आकार काढण्यासाठी हे 2 इंच घेतले सीटचा आकार द्यायसाठी। तसंच ह्या कोपऱ्यातून पण हे 2 इंच मोजले, 2 इंच मोजायचे। हा 2 इंच आहे आणि हा आपण आकार देणार आहे
आणि हा साईडचा आकार अर्धा इंच इथं घेतलेला आहे. इथं तिरकं एक मारलं. ह्याला आधी ही साईड जोडायची, त्या दोन्ही साईड हे आपल्याला जोडून घ्यायचे, असं दोन्ही पण. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल शिवण्याचं. अंडरपॅन्ट असली की त्याच्यावर असे दाबटीप मारतात. एका साईडला घ्यायचे शिलाईचं थोडं टीप मारायचे दाबटीप. मारून घेतलेलं आपण. हे बघा इथं असे दाबटीप मारलेली. आता आपण मग सीट असंच जोडायचा. दोन्ही सुलट ठेवल्यात पाय करत बघा हे. आणि हा मधला सीट असं पूर्ण जोडून घ्यायचं. हे नाडी घालण्यासाठी इथं आपण एक कट मारून घ्यायचा आहे. हे बघा कट मारलेलं आहे. आणि इथून हे आपण पूर्ण हा राऊंड असा पूर्ण गोल जोडायचा. असा जोडून घ्यायचा. बरोबर एकावर झाली पाहिजे. दोन्ही पायांची शिलाई बघायची. पूर्ण जोडून झाला हा सीट आपला. आता आपल्याला खालची उंची दुमडायची पूर्ण अशी उंचीमधून आणि ही एक वरती दुमडायची. नाडे घालण्यासाठी आपण ठेवलेले याला शिलाई मारून घ्यायची इथं. नाडीसाठी दुमडलेले. आता इथून आपल्याला ही पट्टी कंबर पट्टी दुमडून घ्यायची बघा. ही बघा आपली कंबर पट्टी दुमडून झालेली आहे. तयार उंची किती ती मोजून हे खालची पट्टी दुमडली आहे बघा. हे आणखी एका बाजूची मी दुमडून घेते. ही आपली तयार उंची 10 आहे. दुमडून घेते मी दुसरा पाय.
पॅन्ट तयार आहे. त्याला आपण नाडे घालून घेतो. इथं आपण नाडेसाठी सोडलेले आहे. माप जरी तुम्हाला शिवायचं असलं तरी तुम्ही उंचीमध्ये नेहमी 3 मिळवत चला. मांडी घराच्या निम्मे करून त्यात 1 मिळवत चला आणि तयार उंचीतनं 1.5 भाग आपण राहील तो सीट घेत जा. बघा हे तयार झालेले आहे. शिवण्याची पद्धत सोपी. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.